Hi everyone, welcome you all behalf of Concept Engineering Academy and Research Solapur as well as the Pune branch. Today we are going to see the fourth semester subjects regarding the basics and some syllabus discussion we are going to see. Okay, so we have to basic first of all the start. So today we are going to see the bore of the subject of the hydraulics, or you can say the fluid mechanics for the and machinery for the civil as well as the mechanical students. So my dear students, see the basic of that we have to divide it into the analysis and the design part. आपण बेसिकली आपण कुठलंही काही करताना अनालिसिस करतो आणि नंतर डिझाईनला जातो. ठीक आहे. सो त्या अनालिसिस मध्ये कुठले कुठले सब्जेक्ट येतात हे आपण पहिल्यांदा फोकस करणं गरजेचं आहे. सो अनालिसिस मध्ये तुम्ही सब्जेक्ट स्टडी केलेला आतापर्यंत एएमई दॅट इज अप्लाइड मेकॅनिक्स. काय रे अप्लाइड मेकॅनिक्स एक्झॅक्टली व्हॉट इज द मिनिंग ऑफ द अप्लाइड मेकॅनिक्स आणि याच्यामध्ये कुठली बॉडी स्टडी केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही स्टडी केला होता तर रिजिड बॉडीज. सो रिजिड बॉडीज एक्झॅक्टली मिनिंग काय आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. रिजिड बॉडीज मध्ये तुम्ही बघितला होता. So whatever the body will be having that is not deformed because whatever the fixed will be that dimension should be fixed on the 2 points, right? So rigid body is nothing but that body. So तू कितीही लोड टाकला ते डिफॉर्मेशन होत नाही. सो डिफॉर्मेशन म्हणजे काय एक्झॅक्टली ह्या पद्धतीनं बॉडी घेतला लोड टाकला हे डिफॉर्म झाला. सो लोड काढला again its original shape and size that is called as a elasticity, right? सो हा बॉडी आहे याच्यामध्ये मी लोड टाकला हे डिफॉर्मेशन होतच नाहीये. तू त्याच्या अप्लाइड मेकॅनिक्स मध्ये स्टडी केला होता. सो अप्लाइड मेकॅनिक्स मध्ये तुम्ही स्टडी केल्या पद्धतीनं असं कुठलंही बॉडी नाहीये प्रॅक्टिकली की ती बॉडी रिजिड आहे. सो नो वन इज परफेक्टली रिजिड असा एक वर्ड ऐकला असेल तू. सो एक्झॅक्टली म्हणजे तू लोड टाकला म्हणजे प्रत्येक बॉडी हे डिफॉर्मेशन होणारच पाहिजे आणि प्रॅक्टिकली रिलेटेड कुठलीही बॉडी घे तू कितीही मोठा बॉडी घे. सो त्याच्यामध्ये तू किती त्या लोड पेक्षा थोडासा लोड जास्त लावला सो एक्झॅक्टली तो दॅट बॉडी विल बी डिफॉर्म होणारच आहे. ओके. सो मग म्हणणार तू सर अप्लाइड मेकॅनिक्स मध्ये मग मी रिजिड बॉडी शिकलेला आहे. काय काय शिकलेला तू रिएक्शन शिकलेला आहे. फ्रिक्शनचा चॅप्टर शिकला होता. सीजी शिकला होता. राईट. सो दॅट आता रिझोल्युशन कंपोजिट शिकला होता. सिंपल मशीन शिकला होता. ओके. दॅट इज द यू हॅव टू कम्स इनटू द रिजिड बॉडीज आता पर्टिक्युलरली अप्लाइड मेकॅनिक्स मध्ये तुम्ही शिकलेला आहात. माय डिअर स्टुडंट इथं डेफिनेशन कसं तयार होणार आहे. तू म्हणला सर तुम्ही लोड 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 मध्ये एक्झॅक्टली लोड म्हणजे काय सर. सर लोड इज नथिंग बट इट विल बी हॅव्हिंग द एक्सटर्नल इफेक्ट जे होतात दॅट इज कॉल्ड एज अ लोड. दॅट मे बी डेड लोड असेल म्हणजे स्वतःचा वेट असेल. लाईव्ह लोड असेल किंवा सुपर इम्पोज्ड लोड असेल. लाईव्ह लोड म्हणजे फर्निचरचा वेट असेल जे मुव्हेबल होतो तो लोड असेल. राईट. सो याच्यामध्ये आपण वेगळे वेगळे बीम घेऊन त्या वेगवेगळ्या बीम वरती आपण लोड अप्लाय करून आपले त्याचे रिएक्शन्स फाइंड आउट केलेले आहेत. एक्झॅक्टली. ओके. सो अप्लाइड मेकॅनिक्स इज नथिंग बट whenever we are having the coming on the load will be acting on that particular body and this will be deformation will be takes place म्हणजे आपण त्याच्यामध्ये इफेक्ट बघितलेला होता. सो दॅट इज नथिंग बट अप्लाइड मेकॅनिक्स. अप्लाइड मेकॅनिक्स मध्ये तुम्ही स्टॅटिक बघितलात डायनामिक्स बघितलात. तो स्टॅटिक मध्ये काय होतं रे बाळांनो. द स्टॅटिक इज हॅव्हिंग द वी हॅव टू अनालाइज द itself only at a rest condition. डायनामिक्स मध्ये मात्र आपण इन द मोशन कंडिशन बघितलेला होता. So that is the comes into the under the applied mechanics. Clear? I hope all of you. Now मॉस मध्ये काय बघितलंय. मॉस आणि टॉस मध्ये आपण सॉलिड बॉडीज बघणार आहोत. जसं तुम्ही तिथं रिएक्शन फाइंड आउट केलात इथं एसएफडी बीएमडी फाइंड आउट करणार आहे. त्याचाच बेस तुम्ही स्लोप अँड डिफ्लेक्शन फाइंड आउट करणार आहे इन द टॉस. तो टॉस आणि हायड्रोलिक्स हे तुम्हाला 4th सेमिस्टरला सब्जेक्ट्स आहेत. तो याचा सब्जेक्टचे जन्म इथूनच झालेला आहे. हायड्रोलिक्स. हायड्रोलिक्स हा पूर्ण वेगळा सब्जेक्ट आहे तुमच्यासाठी. सो याच्यासाठी थोडंसं अलर्टनेस रिक्वायर्ड आहे. याच्यामध्ये प्रॉब्लेमॅटिक पॉइंट ऑफ व्ह्यू आणि थेरॉटिकल पॉइंट ऑफ व्ह्यू इज द कॉन्सेप्ट ओरिएंटेड सब्जेक्ट आहे. हायड्रोलिक्स ह्यालाच आपण मेकॅनिकलच्या भाषेमध्ये फ्लुइड मेकॅनिक्स म्हणलं जातं आणि मशिनरीज म्हणलं जातं. सो हे टोटली वॉटर बॉडीच्या अंडर येणार आहे. वॉटर बॉडीज म्हणजे पाणी असेल कुठल्याही वॉटरचा गॅस पाईपलाईन असेल. ओके. किंवा पर्टिक्युलरली तुमचा फ्लो ऑफ लिक्विड असेल. सो ह्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सो हे झालं तुमचं वॉटर बॉडीज. इट इज रिगार्डिंग दी किंवा लिक्विड बॉडीज इज रिगार्डिंग दी हायड्रोलिक्स एज वेल एज दी फ्लुइड मेकॅनिक्स अँड मशिनरीच्या अंडर येणार आहे तुम्हाला ह्याच्यासाठी. सो क्लिअर झालं की सब्जेक्टचा जन्म कुठून झालेला आहे. सो इथून अनालिसिस मधून तुम्हाला हा सब्जेक्टचा जन्म झालेला आहे. ठीक आहे. मेकॅनिकल पॉइंट ऑफ व्ह्यू ऑल ऑफ यू. मेकॅनिकलला 4th सेमिस्टरला तुम्हाला इथं 5 सब्जेक्ट्स आहेत. सो ह्या अकॉर्डिंग टू दॅट तुम्ही थेरी ऑफ मशीन मेकॅनिकल
इंजिनिअरिंग मेजरमेंट्स आणि फ्लुइड मेकॅनिक्स, मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आणि एन्व्हायरमेंटल स्टडीज एवढे सब्जेक्ट्स तुम्हाला या सेमिस्टरला आहेत. सो याच्यात संदर्भात आपण टॉमला बघितला. टॉमचे क्लासेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला कुठलेही सब्जेक्ट्स अवेलेबल पाहिजे त्याबद्दल तुम्ही कॉल करून मला SMS टाका. ते सब्जेक्ट्स आम्ही ऑफलाईन ॲज वेल एज दी ऑनलाईन सब्जेक्ट तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. ओके, फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये तुम्हाला टोटली सब्जेक्ट्स बघायला गेलात तर याच्यामध्ये फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये तुम्ही जर टॉपिक बघायला गेलात तर तुम्ही टोटली 6 टॉपिक्स तुम्ही बघणार आहेत. जास्त करून वेटेज तुम्ही 3, 4, 5, 6 हे वेटेज तुम्हाला जास्त आहेत. हा सब्जेक्ट लाईटली घेऊ नका बाळांनो. मागच्या सेमिस्टरला सगळ्यात जास्त फेल्युअर्स तुम्ही बघितलात फ्लुइड मेकॅनिक्स ॲज वेल ॲज दी टॉम मध्ये होता. सो त्यामुळे लाईटली घेऊ नका. त्या पद्धतीनं तुम्ही अभ्यासाला तयारीला लागणं गरजेचं आहे. आमची साथ तुमच्या सोबत आहे. सो तुम्ही फक्त तयारीत राहणं गरजेचं आहे. सो प्लीज डोंट टेक अ लाईट. ऑनलाईन कळेल का याची शंका असेल, 100% आम्ही प्रयत्न करू. तुम्ही व्हिडिओज बघा. तुम्हाला कुठलाही डाऊट्स येणार नाही. आम्ही 24/7 तुमच्यासोबत अवेलेबल असू. अँड दिस इज द फ्लुइड मेकॅनिक्स सब्जेक्ट. सो त्याच्यासाठी लिस्ट ऑफ टॉपिक्स तुमचे 6 टॉपिक्स असतील. 70 मार्काचा तुम्हाला इझिली कव्हर अप करून ऑल द सिलेबस विथ द various kind of the problem we will going to see in the particular days. Okay, my dear students, about the result in the concept engineering academy, hydraulics मध्ये मी 70 पैकी 70 एका विद्यार्थ्यांनी माझ्याकडे घेतलेला आहे. यू कॅन सी तसं इम्रान उस्ताद त्यांनी सध्याला L&T मध्ये वर्किंग करत आहे. विंटर 19 चा रिझल्ट आहे हे ऑफलाईन सब्जेक्ट मध्ये 70 पैकी 70. सर इट इज पॉसिबल? येस, इट इज पॉसिबल. ओके, माझ्यासोबत त्याचा MSBTE चा जे काही पेपर तुम्ही घेतलेला आहे त्याचाही माझ्यासोबत मी मागून घेतलेला आहे. कारण स्टुडंटना विश्वास नसतंय. दिस इज नॉट अ फेक वन, सो दिस विल बी द रिअल वन. सो शेअर मी साध्य करून दाखवलेला हायड्रोलिक्स मध्ये पण 70 पैकी 70 घेऊ शकतात. सो वेगवेगळे रिझल्ट्स तुम्ही पाहू शकतात. हे व्हॅलिड रिझल्ट्स आहेत. सो तुम्ही हे इझिली तुम्ही कन्सेप्ट इंजिनिअरिंगच्या नावावरती तुम्ही जाऊन वेबसाईट वरती किंवा पर्टिक्युलरली तुम्ही गुगलला जाऊन रिव्ह्यूज बघू शकता. त्या विद्यार्थ्यांनी तिथे रिव्ह्यूज टाकलेले आहेत. सो यू कॅन सी दॅट. ओके, आणि का असं पडतात स्टुडंट्सना? सो आम्ही हे बेस्ट प्रॅक्टिसेस आम्ही फॉलो करतोय. जसं स्टुडंटनी ट्रस्टेड चॉईस म्हणलेलं आहे. क्वालिटी एज्युकेशन आपण प्रोव्हाइड करतो. कॉन्सेप्ट वरती जास्त फोकस केलं जातं. कन्सिस्टन्सी इन रिझल्ट्स ॲज वेल ॲज द आपण जास्त करून टेस्ट सीरीज घेतलं जातं. टाइमली कम्प्लिकेशन केला सिलेबस कव्हर करून देतो आहे. आणि स्वतःहून मी राम सर, I am having the total 11 years experience in the teaching, particularly for the civil as well as the mechanical students. मी subjects handle करतो. Other subjects पण आपल्याकडे available आहेत. So you can download the app. So जेणेकरून तुम्हाला त्याचा प्रेफरन्स होईल. आणि का करून शेअर्सचे नोट्स तुम्ही क्लासचे नोट्स यूज करायला पाहिजे आणि प्लस क्लास का लावायला पाहिजे. सो याच्यासाठी मी हा सेपरेट तुम्हाला स्लाइड्स प्रोव्हाइड करून देतोय. जसं की आम्ही विंटर 2022, विंटर 2021, विंटर 2000 समर या पद्धतीनं आम्ही चार्ट्स बनवलेले आहेत. वेगवेगळे फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर ऑल सब्जेक्टचे आम्ही जे काही आतापर्यंतचे नोट्स दिलेले आहेत प्लस टेस्ट सिरीज घेतलेल्या आहे. याच्या अनुषंगाने आम्ही 100 ते 95च्या अॅक्युरेसी मध्ये आम्ही चालतो. सो त्यामुळे आमच्या जवळपास नोटबुक मधले सिमिलर वेचे प्रॉब्लेम आणि प्लस टॅकल करायचा स्ट्रेंथ आम्ही तुम्हाला देतोय. सो तुम्ही त्याचा लाभ घ्यावा. सो तुम्ही इझिली सब्जेक्ट्स पास करू शकता प्लस स्कोरिंग पण करू शकता. आम्ही जास्त करून फोकस स्कोरिंग पद्धतीने आम्ही करू शकतो आणि तुम्हाला सगळ्या व्हॅरायटीच्या बॅचेसचे आम्ही तुम्हाला नोट्स आणि प्लस व्हिडिओ लेक्चर्स इन द फॉर्म किंवा ऑफलाईन बॅचेस तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. सो तुम्हाला काही क्वेरीज असतील किंवा काही नोट्स वगैरे पाहिजे असतील, फ्री नोट्स वगैरे किंवा अपडेट्स पाहिजे असतील किंवा गव्हर्नमेंट जॉबच्या रिलेटेड काही फॉर्म्युले पाहिजे असतील किंवा फॉर्म्युला रिमेंबरिंग टेक्निक पाहिजे असतील, यू कॅन द सबस्क्राईब फॉलोइंग. इन्स्टावरती असेल, युट्यूबवरती असेल किंवा टेलिग्राम चॅनलवरती असेल. 3 लिंक आहेत ऑफिशियली. यू कॅन डाउनलोड अँड क्लिक ऑन द लिंक. हे जर कंटेंट जे आहे तुम्ही युट्यूबच्या चॅनलला पण प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन हे लिंक्स तुम्ही डायरेक्टली क्लिक केला तर तुम्हाला इझिली भेटून जातील आणि तुम्ही जॉईन इझिली होऊ शकता. ओके, आणि काही अडचण असतील, क्वेरी असतील, यू कॅन कॉन्टॅक्ट मी ॲट इटसेल्फ. अँड किंवा तुम्हाला काही व्हिडिओज अवेलेबल पाहिजे असतील किंवा सेशन कुठून परचेस करायचं असेल, तुम्हाला हे ॲप डाउनलोड करावे लागेल. तुम्ही शेअर्स या नावाने तुम्ही सर्च करा किंवा मी गुगलच्या डिस्क्रिप्शनला मी युट्यूबच्या डिस्क्रिप्शनला मी लिंक टाकलेला आहे. तुम्ही तिथून डायरेक्टली ॲप डाउनलोड करू शकता आणि मॅक्झिमम स्टुडंटकडे पर्यंत तुम्ही पोहोचू शकता. सो जेणेकरून तुम्हाला हे लाभदायक ठरेल. सो थँक यू सो मच फॉर लिसनिंग द पेशंटली हियर. इफ एनी क्वेरी विल बी देअर अपकमिंग द सेमिस्टर्स, so you can contact me itself. So thank you so much, my dear students. So thank you all of you.